राऊत ऑटो स्प्रे पेंटिंग वर्क्स, पत्ता MIDC एरिया कुडाळ। आमच्याकडे सर्व गाड्यांचे पॉलिश व टचअप करून मिळेल। संपर्क 9730 95 85 64। महाराष्ट्रात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय। अशातच आता एकनाथ शिंदे यांनी केलेलं सूचक ट्विट सध्या सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल होतंय। या ट्विटमध्ये एकनाथ शिंदे म्हणालेत की प्रिय शिवसैनिकांनो, महाविकास आघाडीचा खेळ ओळखा, नीट समजून घ्या। महाविकास आघाडीच्या नावाच्या अजगराच्या विळख्यातून शिवसेना आणि मुख्य म्हणजे शिवसैनिकांना सोडवण्यासाठीच मी लढतोय। हा लढा तुम्हा शिवसैनिकांच्या हिताकरिता समर्पित आहे। प्रिय शिवसैनिकांनो, नीट समजून घ्या, महाविकास आघाडीचा खेळ ओळखा। महाविकास आघाडीच्या अजगराच्या विळख्यातून शिवसेना व शिवसैनिकांना सोडवण्यासाठीच मी लढतोय। हा लढा तुम्हा शिवसैनिकांच्या हिताकरिता समर्पित आहे। आपला एकनाथ संभाजी शिंदे हेच ते ट्विट। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।